आणि कसे आहात तुम्ही पुरा आरामच आहेत वे हाव आरामच बा तुमगे चहा पिऊन दिले की हा मिगेल चहा पिऊन दिले आता चहा पिऊन येऊन हंगा बाहेर बसली वारे चिके बसले रे मना चिके आराम देत नव्हे म्हणून वई कोणते मी ना तो कशीच म्हणीम गीतासाठी मी ना तो आरामच 2 दिवसांची के बेजार रसिल आताची के नाशी दिसता बा गेलवारसल्यावर यस आणि कसंकी तक्का सांदुकुनु ರಂದಪ್ ಕಚ್ ಮಳಸೈ ಭಾರಿ ಬುದ್ಧಂತು ಅಸಲ್ ರಂದಪೆತ್ತ ಯಾನ ಮನ್ ಸಂತೆ ಸಾದಿನ ಪಳೆಯತಿ ತಗಲ್ ಮುಖಾರಿ ಬಾಯಿಮೆನ್ಶಿ ಕಸಲೆಕ कितले लायक ರಂದಪ್ ಕತ್ತು ಗೊತ್ತಸ್ವೆ पूड आमगेल हॉटलांतू एक 2-3 भाग मात्र करचेसिले हाण हॉटला येईल मगिरी नमन वार करू सूर केले तशी दाव ना बा आज मी हे स्थिती असती कोण के हॉटल केल म्हणू भिल्लत तक्का मालवण केल नवे त्या भीन केलेले हॉटल कितले करोंती तो काय भीना बा नवनवे व्हेरायटी ट्राय करत असता कसं करू दत्त नवे सकड आम्ही खवका मला दत्तवे आणि तुम्ही आमक सोन घालना बा तुमके एक विषय गोतसवे आमगेले गायनाक दुवाळ्या टाइमरी महिना पण उलयतना खाम केल मका कसं म्हणरी आमगेल गायनाक दुवाळ्या टाइमरी जावण सर्वांना आसिले फक्त आवंग तसिले आमगेल हॉटलाचे कसने पोळ इडली व्हेल्लरी त्या एकचूर खत्तसिली सुन्मा एकनी तिगे लावसुक त्यांची खोड एच्च नसिले आमगेल हॉटलाचे जावण नीती करतसिल नवे तश दांतंकेक समाधान दत्तसिले हे ರಂದಪ್ ಕೊರ್ಚಕಲೆ ತಗಲ್ ರಕ್ತಂತು ಅಸ್ಕಿ ಕಸಂಕಿ ತಗಲ್ ರಂದಪ್ ಮಳರಿ ಹ್ಯಾ ವಾಟಂತು ಮಸ್ತ್ ಜನಕ ಭಾರಿ ಪ್ರೀತಿ तुम्ही एक पण आमगेल हॉटला येती आमगेले महिनातन करचे खाणनी खयती तुम काही खुशी दत्ता इतर तुम्ही एश करतसती मस्त जन आमगेल व्हिडिओ पळयतती लाईक शेअर सबस्क्राइब मात्र करनती इत्याक तुम्ही आमक सपोर्ट करका नवे तुम्ही एक लाईक गलरी तुमगेल कसने खर्च दायना बा आमका व्हिडिओ गलचक मस्त सपोर्ट मिळावरी दत्ता आमची गलदावनो तुम्ही आम कितले करनी म्हणाल कशा बा हो सुनवाई यानशी मस्त दिवस दले यो यो बैस तू केक विषय गोतसवे वैल पॅन्टन तो एक हॉटल दल्ला त्यांची नवे हो त्याविषयी तू काही गोतसवे काल आमगेल गज्जू तगेल ऑफिसच्या लोटो त्या हॉटला गेलेल खंय गो हांव त्या हॉटला गेलेल म्हणू वळे मला नी सांगू नका म्हणतान सांगला मका तू गोतस नवे मिगेल पट्टान तू खंचे गुट्ट रब्बाना म्हणू तशी दावन हांव तुक सांगली गो बेजार कोर नका ತಂತ ಬೇಜಾರ್ ಕೊರ್ಚಕ್ಕ ಸನಸ್ ಗೋ ಹೋಟ್ಲ್ ಮಳ್ಮಗಿರಿ ಗಿರಾಕಿನ ವಚ್ಚಿ ನೈ ವೇತೈ ತಕ್ಕ ಪುರ ಬೇಜಾರ್ ಕೊಂಡ್ ಬಸ್ಲರಿ ದತ್ವ ಸೈಬಿನಿ ನೇನಿ तश नाही हांव अशी सांगिले काल तगेल ऑफिसाच्यान त्या हॉटला वचा म्हणू सगळे भायर सरलीन खंय ते न्हाण ऐकलेना वचना म्हळ्यार समजतवे तश दावन होवे चमकलेल खंय येताना 4 प्लेट आमकां हळलेल ताणे ताण मिगेल खातीर हळ्ळ म्हणलतलावे तुवें बायलेल खातीर हळलेला बा बायल म्हणला सई तका ती एक पद सांगचक हाण एक माती हल्लोचक अबा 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 तीन म्हाका कसने उरलेल्या री हो ती की एक उत्तर सांगना पळे कडे री हांव खंय दवो कपती की म्हूण सांगून 2 उतर उरलेल्या वरी करता आनी बोर्ड हल्लयता हा त्या पुरा सोडी घरची खबर आसिलेंची कशी सिले थंयची खाण लायक आसिलवे हा लायक आसिले हुन आसिल नवे तशी दावनू मिगे जिब्बेक लायक लागला बा दलरी आमगेल गज्जू कनी गायनाक एक चूरू खाये सीनी पळे चरडू वय तशी म्हणली आमगेल महिन्यात ममन करची खाणा मुकारी खंचे खाण ना म्हणू इतले भितर मिगेल सुन्नेन एक पद ऐकून दल्ले कसे की म्हणलेल गो म्हाका ते मात्ते वचनी लास्टक एक सुरेंद्र भवना बेस्ट म्हणलेल पळे त्या एक मिगेल मात्ते गेलेले हो होई वे गायनाक महिन्यात म्हणसई तक काश बावा केल म्हणके करतती होय होय तीक सकडाल वेरी भारी प्रीती अस हे माइंचर मात्र एक चुरू प्रीती ना सुन मये मग तुगल हे एक गुण लागगा ना पळे पाप ते गायनाल वेरी कसने पुणी सांगत असत तू ती कामा केवच का अशान घरा येऊनो घरा कामे कोरका दलरी तुक एक तृप्ती ना पळे तश कसले करत सुन मये तू तुका चांगी सून मेळ्या तका तुका मिगेल कष्ट कळना आज सोडी आणि कसन समाचार चानी दलवे तुगले चानी पिऊ नाईल गो हावा आणि घरा काम पर दलवे तुगले तो गोगी काम करते नवे पुडोन तू फास्ट काम करतेल नवे काम पर कोर दल दिसता नवे
होई आबा हांव कितले चुरक म्हणून तुका गोतच नवे पुरा वगवगी कोण दवा नाईल गो संजवाळा टीव्ही मुखार बसका नवे होय वे आज कसन रंदप केल तुवे रंदप वे सकाळी तिने बिसी बेळे भात केल्लेल गो तेंची हांव हून केल्ले आता रात्री एक पॅजनी हप्पलोडी तळची गो होय वे तितले रंदप तुवे तितले वगवगी केल्वे दाव येत मारायती तुवा वही गो आमको फूड दौरनो काम कोण कोण अभ्यास दला नवे मिगेल सून पळो का एक रानपा कुडा गेले री केदाय बळचिता असता काम दल्ली म्हणून आगोती गेले हाँ हावेनी येत गो सीरियल सूरदोचे टाइम दल्ले येत्ती ते आमगेल सुनमाई कामन कितले चुरक म्हणू तुम्ही ऐकली नवे तितले चुरक दावन तुम्ही एक लाईक आणि सोयऱ्यांक एक शेअर आणि सबस्क्राईब करून आमके प्रोत्साह दियत पळया आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतती धन्यवाद।